कोणते आले? अरे येऊ देत, ते कशाला कट करताय? ते वेळेचे येत नाही, त्यांची काही किंमत नाही आपल्याला. मी सदाबरोबर करणार आहे पुढचा पॉडकास्ट. थोडं तिकडे कोपऱ्यात थांब, पण बोलूया. हां ठीक आहे. हॅलो क्यूटी, हाऊ आर यू डुईंग टुडे? वेलकम टू एकदम सिरियस पोरकट. तुला हा पोरकट पण वाटतं, फालतो पण चाललाय इकडे. एकदम पोरकट पण आर्टिस्ट वेळेवर येत नाही, काय नाही, आणि तुला बसवलं इकडे तर तू पण हेच बोलणार. पोरकट म्हणजे काय? कट कट. तू उठ आता, तुझं झालं. बजेट नाही माहितीये ना तुला, तू का आलाय सर गेस्ट म्हणून? आहेस ना तू कोणे एके काळी 14 फेब्रुवारीला आम्हाला असं कस काही वर्षांपूर्वी जे ज्या पद्धतीचे शिकारी ओंकार राऊत हे आहेत, ते एका मुलीच्या प्रेमात पडले म्हणे. त्या मुलीला यांच्या बाईकवरती बसायला भीती वाटायची, म्हणून ती मुलगी रिक्षात बसायची. मग रिक्षाच्या मागे असं कोण करतं? आणि रादर ह्याच्यासाठीच तू कार घेतलीस की बाबा आता आयुष्यात अशी मुलगी आली की जिच्यामुळे रिक्षा फॉलो करता करता स्पीड ब्रेकर आला, आपण पडलो, आता आपला कुठेतरी करिअर सुरू झालंय, गर्दीत आपण एक दिसतोय, तर चेहऱ्याला कुठे मार लागला, तर मुली तर नाहीच आयुष्यात, पण किमान महाराष्ट्राची हास्य जत्रा तरी. हा माझं प्रेम होतं वगैरे असं काही नाही, मैत्रीण होती आणि ती जात होती. हे तू आता असं म्हणतोस कारण त्या मुलीचं लग्न झालं. तिचं लग्न झालं पण ती मैत्रीणच होती. हा ऍटिट्यूड कुठून आला चेहऱ्यावर? मला तुला द्यायचा आहे ऍटिट्यूड. या ऍटिट्यूडनी काय होईल, मी प्रेमात पडेन तुझ्या, आपण व्हॅलेंटाईन साजरा करू एकत्र. तुला का असं वाटतंय, तुला प्रेमात पडायचं आहे का माझ्या? जाऊया व्हॅलेंटाईन्सला आपण, इथे समुद्र वगैरे बघूया, तिकडे नवीन झालाय छान. रिसर्च टीम कडून आम्हाला असं कळलं की पिझ्झा आहे जो तू परत परत सांगतोय, याच्याऐवजी तुझी फेवरेट डिश काहीतरी वेगळी आहे. काय बरं? नख खाणे. काय ऑब्सेशन आहे नख, की तू कशा पद्धतीने नख खातोस? कुठल्याही पद्धतीने मी नख खाऊ शकतो, पण नेलकटरची मला गरज नाही. मला नेलकटर फक्त पायाची नख खायला मला वापरावी लागतात. पायाची नख खायला वापरायला लागतं? सॉरी, कापायला. पण मी जनरली किशात वगैरे ही माझी नख असतात, म्हणजे मी खातो आणि मग समजा आता शॉर्ट आला लागलाय तर मी काढून किशात ठेवतो, शॉर्ट जे काय तो कम्प्लीट करतो. कट. हे अजिबात खोटं नाही आहे. हे खोटं नाही आहे, हे खरंच खोटं नाही आहे, खूप खरं आहे. गेल्या मुली गेल्या. खात असलेले नख हे सीन सुरू असताना दाताखाली दाबून तोंडातल्या तोंडात तू नख लपवायचास, आणि ते जर कोणी पकडलं की तू ते खिशात ठेवायचास. आणि असं त्या सेटवरती झालंय की कॉस्ट्युम दादांना तुझ्या खिशातून नखांचे असे पुंचके मिळाले. तर त्यांना असं झालेलं मी काहीतरी काळी जादू वगैरे करतोय. ते माझ्याकडे आले होते घाबरत घाबरत, ओंकार सर ते तुमच्या ह्याच्यात नख सापडली. म्हटलं अरे अरे सॉरी सॉरी, आणि असं तसं जादू वगैरे नाही ना काय? म्हटलं तू वेडा आहेस का, जादू वगैरे का असेल? मला आता डिस्गस्टनी हसू येते. मला हसतो पण ठीक आहे, आपण तुला एक देऊन टाकूया. एक मला डिस्गस्टनी हसू येते किंवा मला ना रादर रिव्ह्यू जराही हे बोलताना अजिबातच नाही. तुझ्या माहितीसाठी हे ना खूप एडिबल गोष्टी देतोय आम्ही खायला तुला, आणि हायजेनिक. च्युईंगम पण चघळलेलं खिशात ठेवू नये रे. पण च्युईंगम का कोणी चघळलेलं? बरं तू दोन्ही हाताची नख खातोस, पण एका हाताचीच कशी खाणार? पण मग खायची आहे तर मग दोन्ही हाताची खाऊ, एवढं काय त्या का. असंच काहीतरी क्लब किंवा असं पब मध्ये वगैरे असं होतो आणि मी तिकडे होतो उभे, आणि कधी नव्हे ती एक मुलगी तिकडे आली बोलायला वगैरे वगैरे वगैरे, आणि आमचं बोलणं सुरू होतं. मी तिला ते सांगितलं की मी तिने नख बघितली आहे, तुला नख खातोस तू वगैरे वगैरे. मी म्हटलं हो यार आता खातो नख वगैरे, आणि मी चघळतो. तर तिने मला असंही असं एक सजेस्ट केलं होतं की तू किस करताना तुझ्या तोंडातला नख तिच्या तोंडात देऊ शकतोस. म्हटलं असं करणारी जर मला कोणी मिळाली तर मी तुला नक्की सांगेन, पहिलं तुला सांगेन की असं मी केलेलं आहे. अजून ते झालं नाही आहे पण ठीक आहे. असं सजेस्ट केलं होतं त्या मैत्रिणीने मला, सो विचार का. ती काय वेगळं सजेस्ट करू पाहत होती तेव्हा, तेव्हा मी तेवढा डम होतो कदाचित, मला ते कळलं नाही. अरे पण काय, खरंच मला सॉरी गाईस यार.